जाळा पुजायच्या जागेवर आता रक्ताचा सडा पडला होता. पण मांत्रिक तो कुठेच दिसत नव्हता. काहीही झालं तरी तो इतक्यावरच शांत बसणाऱ्यातला नव्हता. तो अजून काहीतरी करणार होता. त्यालाही माहीत होतं ही लढाई शेवटची होती. त्यामुळे तो त्याच्याकडची असलेली नसलेली सर्व शक्ती आणि युक्ती पणाला लावणार होता. तिथे आम्ही गुरुजींच्या सांगण्यावरून गावचा रस्ता धरला. गाडीही तीच होती, रस्ताही तोच होता, प्रवासही तसाच रात्रीचा घडत होता. पण काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं, कारण आमच्यासोबत आमचा मित्र नव्हता. स्वतःच्याच विचारात सकाळ कधी झाली समजलंच नाही. आम्ही गावी पोहोचलो होतो. संपूर्ण प्रवास एकदम शांततेत पार झाला. वाटेत कोणतीही अमानवी शक्ती नाही की कोणते भास. मांत्रिकाने कदाचित हार मानली असावी. आम्ही या विषयावर चर्चा करू लागलो. शहर सोडून पुन्हा गावी यायचं कारण म्हणजे गेलेल्या शक्ती परत मिळविणे. मांत्रिकाप्रमाणेच गुरुजीही या लढाईत थकले होते. स्वतःची बरीचशी शक्ती हरवून बसले होते आणि त्यांना ती इथेच त्यांच्या घरच्या वातावरणातच परत मिळणारी होती. दुसरीकडे मांत्रिकही परत इथेच येणार याची त्यांना खात्री होती, कारण तोही इथेच त्यांचं हरवलेलं अस्तित्व परत मिळवू शकत होता. पण तो मात्र आता कुठे दुसरीकडेच गेला होता, एका वेगळ्याच कामासाठी. ते एक जुनं घर होतं. त्याच्या समोरच एक भलं मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडावर नखाने ओरबाडल्याच्या जुन्या खुणा होत्या. मांत्रिक त्या झाडाकडे बघतच त्या घराजवळ आला. हे तेच घर होतं जिथे एकेकाळी लावण्याचा खून झाला होता. त्या घराला आता सील करण्यात आलं होतं. मांत्रिकाने त्या घराच्या सील केलेल्या टाळ्याकडे एकदा पाहिलं आणि त्या घराच्या दारावर एकदा जोरदार लाथ मारली. जीर्ण झालेलं ते घराचं दार बिजागरासकट आत पडलं. मांत्रिकाने सावधच घरात प्रवेश केला, कारण तिथे असलेल्या त्या अमानवी शक्तीची त्याला कल्पना होती. तिथे गावात आम्ही एका छोट्याशा घरात एका दिवसाचा आश्रय घेतला. ते एखाद्या हॉटेलप्रमाणेच होतं. अंघोळ वगैरे आटोपून फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून आम्ही गुरुजींसोबतच घराबाहेर पडलो. आम्ही कुठे चाललो होतो हे फक्त गुरुजींनाच माहीत होतं. गावचं वातावरण किती मस्त वाटत होतं. हिरवागार निसर्ग पाहून, खळखळणारे ते धबधबे पाहून क्षणभर तर आम्ही आमचं दुःख विसरूनच गेलो. सोबतीला रिमझिम पाऊस होताच. जेव्हा सगळं सुरळीत चाललं आहे असं आपल्याला वाटत असतं, नेमकं त्याचवेळी आपल्या पाठी संकट दबक्या पावलाने येत असतं. गुरुजी म्हणाले. गुरुजींच्या या बोलण्याने आमच्या आनंदाला फुटलेली पालवी एका झटक्यात गळून पडली. पण आता कसलं संकट? आपण रात्रभर प्रवास केला, आपल्याला तसं काहीच जाणवलं नाही. मांत्रिकाने हार मानली असावी, नाहीतरी एवढ्या सहज आपण हा रात्रीचा प्रवास करूच शकलो नसतो. मी म्हणालो, त्याला इतकं सहजात घेऊ नका. तो शांत आहे म्हणजे तो हरला आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तो कदाचित शेवटच्या लढाईची तयारी करत असावा. कदाचित आपण इथे पोहोचावे हेच त्याला हवं असावं, कुणास ठाऊक. भेंडी म्हणजे तो अजूनही आपल्याच पाठी आहे? शक्यता नाकारता येत नाही. बोलता बोलता आम्ही एका मंदिरात येऊन पोहोचलो. मंदिर जरा वेगळं वाटत होतं. आम्ही गुरुजींच्या मागून मंदिरात आत प्रवेश केला. आम्ही इथे का आलोय आम्हाला काहीच कल्पना नव्हती. इतक्यात आमची नजर त्या मंदिरातील मूर्तीवर गेली आणि आमचं भानच हरवलं. मूर्ती पाहून मनात थोडीफार भीती वाटत होती,
पण सोबतच मनाला समाधानही मिळत होतं. आम्ही भान हरवून त्या मूर्तीकडे एकटक पाहत होतो. नीट पाहिलं तर त्या मूर्तीचा एक पाय वाकलेला दिसत होता. जणू ती मूर्ती जागेवरून चालत पुढे आमच्याच दिशेने येत आहे. त्या मूर्तीला 4 हात होते. समोरील उजव्या हातात तलवार, डाव्या हातात अमृत पात्र, पाठच्या उजव्या हातात डमरू आणि डाव्या हातात त्रिशूळ होते. हे पाहून तो शिवाचा अवतार आहे हे स्पष्ट होत होतं. त्याची आम्हालाच रोखून पाहणारी नजर, पिळदार मिशा, गळ्यात जानवे, नरमुंड माळा, डोक्यावर मुकुट आणि नेसलेले धोतर, उजवीकडे एक सेवक तर डावीकडे एक घोडा. तो रवळनाथ होता. रवळनाथ, ज्याला शिवाचा एक अवतार मानला जातो, ज्यामध्ये वेताळ, आसरा, म्हसोबा, सटवाई यांप्रमाणेच दोन्ही म्हणजेच देवदेवतांचे आणि भूतांचे गुणधर्म दिसून येतात. आम्ही त्याच रवळनाथाच्या चरणी आलो होतो. हे रवळनाथाचं मंदिर आहे. आपण पूर्वी झालेल्या सर्व गोष्टी मागे सोडून आजपासून नवीन प्रवासाला सुरुवात करणार आहोत, असं म्हणत गुरुजींनी तिथल्या पुजाऱ्याला नारळ आणि काही साहित्य दिले. तसं त्या पुजाऱ्याने आमच्या नावाने रवळनाथापुढे गाऱ्हाणे मांडले. आमचा प्रवास सुखकर व्हावा, आमच्या वाटेत येणारी सर्व संकटे दूर व्हावीत, प्रत्येक संकटांमधून आमची सुखरूप सुटका व्हावी, आम्हाला आमच्या कार्यात यश मिळावं, यासाठी देवाला घातलेलं ते साकडं होतं. आम्ही मंदिरातच काही वेळ बसून राहिलो. तिथले पुजारी काही कामासाठी बाहेर गेले आणि गुरुजी पुढे म्हणाले, हा प्रवास आपला शेवटचा प्रवास असणार आहे. याचा शेवट काय ते साक्षात या रवळनाथालाच माहीत. पण यावेळी आपण वेगळा मार्ग निवडायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण संकटरूपी वादळ यायची वाट पाहायची नाही. वादळ आलंच तर त्यातून आपला जीव कसा वाचेल हे पाहायचं नाही, तर आधीच त्या वादळाच्या दिशेने जायचं, त्या वादळात आत शिरायचं आणि त्या वादळाचं मूळच नाहीसं करायचं. यात धोका तर नक्कीच आहे, पण तसंही आपण याआधीच यात खूप काही कमावलं आहे. पण आता नाही. पण मग आपण आता करायचं तरी काय? मी विचारलं. आपली आजची भेट ही कदाचित शेवटची भेट असेल. मी ठरवलं आहे. मी आणि नयन आम्ही मांत्रिकाचा शोध घेऊन त्याचा कसा कायमचा बंदोबस्त करता येईल ते पाहू. आणि तू एकट्याने तुझा प्रवास पुढे चालू ठेवायचा आहे. आम्ही या नयनच्या मोबाईलद्वारे तुझ्याशी वेळोवेळी संपर्कात राहू. पण मी सांगेन तिथे तुला जावं लागेल. तिथे पोहोचल्यावर तुला एक दिव्य वृक्ष दिसेल. त्या वृक्षाच्या मुळाखाली तुला जगण्याचा नवीन मार्ग मिळेल. जगण्याचा नवीन मार्ग? पण ते नक्की काय आहे आणि त्यासाठी मला काय करावं लागेल? मी विचारले. तुला फक्त शेवटपर्यंत जिवंत राहावे लागेल. म्हणजे? गुरुजींच्या डोळ्यांतून नकळत पाणी आले. कदाचित त्यांना पुढील घटनांचा अंदाज आला होता. कदाचित त्यांना दिसल्याही असतील. त्यांच्याकडे पाहून असंच वाटत होतं की हा प्रवास आत्तापर्यंतचा सर्वात भयानक प्रवास होणार होता. आम्ही तिथून उठलो. आता आराम करण्याची वेळ संपली होती. आता ती वेळ आली होती तोच थरार पुन्हा एकदा जवळून पाहण्याची. कारण ही वेळ होती भीती, रात्रीच्या एका प्रवासाची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.